या स्पेशल ओकेजनान आमी आमचो युवा न्याय मॅनिफेस्टो रिलीज करता. युवा न्याय मॅनिफेस्टो रिलीज करता. सो यो युवा न्याय मॅनिफेस्टो इज नथिंग बट द रिफ्लेक्शन ऑफ द इश्यूज फेस्ड बाय द यूथ ऑफ दीस कंट्री, बाय द यूथ ऑफ अ स्टेट. जेन्ना भारत जोडो न्याय यात्रा सुरू जाल्ली, पयली भारत जोडो यात्रा जाली, मागीर भारत जोडो न्याय यात्रा जाली, ते यात्रान जेन्ना आमचे नॅशनल लिडर राहुल गांधी आनी तेजे बरोबर सगळे यूथ आनी स्टुडंट जेन्ना चलोवन गेले, तेन्ना तेंचे इश्यूज जे आयकून आमच्या काँग्रेस पार्टीन यूथ मॅनिफेस्टो लॉन्च केलेलो आहा. युथाक कितें दितले पार्टी आनी ह्या बाबतीन विस्तारान ओवरऑल वॉट इज द स्ट्रक्चर आनी कित्याक हें लॉन्च केलां आमच्यांनी आनी वॉट वील बी द बेनिफीट फॉर द यूथ, हे आमचो राष्ट्रीय नॅशनल जनरल सेक्रेटरी सांगतलो इन ब्रीफ तुमकां. गुड इवनिंग एवरीवन, फ्रेंड्स फ्रॉम द मिडिया, थँक यू फॉर बींग हियर. सो आमी लॉन्च केला युवा न्याय गॅरंटी कार्ड. सो दीस इज अ गॅरंटी दॅट मिस्टर राहुल गांधी हॅज कम अप विथ बाय लिसनिंग टू द यूथ ऑफ द एन्टायर नेशन. जसे नौशादान सांगले, भारत जोडो यात्रा आणि भारत जोडो न्याय यात्रा, द रिझन फॉर दिस वॉक वॉज टू अंडरस्टँड द पल्स ऑफ द कंट्री, की वॉट इज द मेन इश्यूज दॅट द कंट्री इज फेसिंग. आणि विथ रिगार्ड्स टू द सेम युवा न्याय गॅरंटी कार्ड आम्ही हंगा लॉन्च करता. ॲज एन एस यू आय दी कॅम्पेन वील बी रन अक्रॉस द कंट्री आणि सगळेकडून अक्रॉस द कंट्री वी आर टार्गेटिंग ॲटलीस्ट 3 crore स्टुडंट्स अँड यूथ टू रीच आउट टू ऑल दीज इन अक्रॉस ऑल द स्टेट्स. सो हो एक नंबर असा, एक मिस कॉल नंबर आम्ही लॉन्च केला आणि एक क्यू आर कोड असा. सो दीस वील रीच आउट टू एव्हरी वन आणि त्यांचे डेटा करून वी वील रीच आउट टू देम वॉट इज द मॅनिफेस्टो दॅट द काँग्रेस पार्टी इज ब्रिंगिंग टू द कंट्री. सो फर्स्टली इशू जे जनरल पब्लिकान असा दॅट एव्हरी वन इज फेसिंग इज जॉब्स. तुम्ही ऐकला असतले, तुम्ही पळला असतले आणि सिच्युएशन तुम्ही कॉलेजिसान पळा. द लास्ट फायनल इयराचे खंयचे स्टुडंटाक विचारा, देर इज नो जॉब दॅट द स्टुडंट्स आर गेटिंग. This is the reality that is there in colleges. So the Modi government has promised that they will provide 2 crore jobs. But today when we see the reality, it was fake, it was a false hope that was given to the students and the youth of this country. The Congress party has made a revolutionary step and has promised right to jobs. Where we promise that anyone with a graduate degree will get a job within the first year. So ata samaj once we come in power, that is once we come in power in June 2024, so before June 2025 every youth who is graduated will have a job in their hand. This is a guarantee that the Congress party is making to the youth and the students of the country. So this is the first promise. Apart from this, we are promising that 30 lakh government jobs will be provided. So these are the 2 promises that the Congress party has made for the jobs. Apart from this, ami pahila ki UP, Uttar Pradeshan, paper leak is a very big issue. Ata BJP asa manun paper leak jata and this is spread. Papers are spread and this is bought by the paper mafia and this is sold. So this is a clear step of corruption. This has spoiled our education system and we do not want this to happen in Goa. So falya goyanu is avu shakta if the BJP comes to power, because we have seen how they are playing around. Kashe tenchani democracy kabar kela, and if they remain in power, the democracy of this country will be finished. Fourthly, gig workers, Swiggy and Zomato kashe kaam karta, they don't have job security tumhi pova gela. So that job security will be providing and an insurance will be provided to them for a job security. Fourthly, the rollback of Agnipath scheme. Ami pahila ki the Agnipath scheme does not guarantee a job for the army. The army of this country, after fighting for the nation, think a job na. There is no guarantee of a job. So this is one more that we will be focusing on. Overall,
the campaign believes in another model wherein we'll have town halls. So across the country, we'll be having town halls wherein leaders from our major, the leaders from central leadership will be coming and talking. In Goa, we'll be having it between 20th to 30th. So we are planning of two town halls, one in South Goa and one in North Goa. And apart from this, we will be having a Mohabbat Ki Dukaan across colleges and across across major points wherein like bus stands and all these such points. So thank you. So basically, Erazan, in brief, explain kela what was the purpose and how it will be implemented. Tumko sangu sakta hu ki last 10 years of BJP rule, how the youth of this country is in difficulties and is in tough time. Khub iske scholarship asle for OBC asu, ST asu, SC asu, minority asu. Ye Modi government an te scholarship ag rat kelola. मगिर देर इज अ फंड कट इन एडुकेशन पयली एडुकेशनाक बजटाचो फंड आसलो ते ग्रेज्युअली फ्रॉम लास्ट 10 इयर्स ते देवत आहा समथींग 6% ऑफ द बजट शूड बी अलोकेटेड फॉर द एडुकेशन तो तितलो ना देवत आहा मागीर अपॉयंटमेंट ऑफ इन एलिजिबल प्रोफेसर एक म्हयन्या पयली आमच्यानी प्रेस कॉन्फरन्स घेतलेली की जे रिजर्व पोस्ट आहा SC ST फॉर प्रोफेसर ते जनरल केलेले वयता सो रिजर्वेशन हेंच्यानी सोंपोवपाचो प्रयत्न आहा सो हे सुद्दां आमी ह्या मॅनिफेस्टोन घातला आनी न्यू एड्युकेशन पॉलिसी तर्फेन कशें सेफ्रोनायजेशन जाता ते आमी रिविजीट करून न्यू एड्युकेशन पॉलिसी बदला वाडटले मागीर रिजर्वेशन फॉर दलित आदिवासी ओबीसी स्टुडंट इन प्रायवेट कॉलेजीस हे अत्यंत गरजेचे आहा प्रायवेट कॉलेजीक आपल्याक जाय तशें रिजर्वेशन स्क्रॅप करता आपल्याक जाय त्या भुरग्यांक घेता सेटिंगां करून पयशे करपा खातीर सो रिजर्वेशन शूड बी देयर फॉर द स्टुडंट इन प्रायवेट कॉलेजीस ऑल्सो आनी आयज पर्यंत जितले भुरग्यांनी आमचे शिकपा खातीर लोन घेतलेलो आहा एड्युकेशन लोन घेतलेलो आहा खुबशे स्टुडंट आमचे गोंयचे स्टुडंट आर टेकिंग लोन फ्रॉम गोवा एड्युकेशन डेवलपमेंट कॉर्पोरेशन इंजिनियरींग करपाक आर्किटेक्चर करपाक प्रोफेशनल कोर्स करपाक पूण ते मागीर जॉब मेळना खातीर तुमकां खबर आहा जॉबूच मेळना इंजिनियर जावन ते भरपाक पावना की देर इज नो जॉब ताचे खातीर आमच्या सरकारान निर्णय घेतला की एड्युकेशन लोन वील बी रायट ऑफ फॉर द स्टुडंट्स अंटील 2024 जितले लोन आहा ते सगळे माफ केले वयतले आनी there will be a sports scholarship of rupees 10,000 per month je amche sports ache burge aa tanka scholarship dili vitli ani no interference yo very important point aa tumu khabar astele ki khubshe college management because they are governed by rss principals rss management te ata burgyang jayte sangta tumi ye galu naka te galu naka tumi hijab galu naka tumi picture po naka ki te samaj मोदीची बीबीसी आमच्यानी न्यूज लायले ते करू नाका म्हणटाले कित्याक बीबीसी इज अ ब्रिटीश न्यूज आनी ते न्यूजान कितें आसा ते सत्य आसा ते सुद्दां भुरग्यांक पळोवपाक रायट नासलो सो वी वील ब्रींग अ लॉ नो इंटरफियरन्स इन फ्रेंडशीप फॅशन फूड फिल्म अँड फंडमेंटल रायट्स ऑफ द यूथ आतां भुरगो कितें खातलो कोणाक मेळटलो खंयच्या भुरग्यांक मेळटलो ते सुद्दां हांकां चुकता ते लव जियादाच्या नांवान कितें जाय ते करता सो दे वील बी लॉ की अशें जावचें ना दे वील बी फ्री अँड फ्रेंडली एनवायरमेंट इन द कॅम्पसीस आनी खास करून सांगूंक सोदता हांव की आमच्या गोंयांत अनएम्प्लॉयमेंट रेट इतले वाडलेलो आहा वी आर सेकेंड इन द हायस्ट सेकेंड हायस्ट इन द कंट्री ताचे खातीर जेन्ना भुरगो पास आवट जाता लिव्हींग इंजिनियरींग अँड लिव्हींग फ्यू कोर्सीस खंयचेच कोर्सीसाक कॅम्पस इंटरव्यू जायना समज कॅम्पस इंटरव्यूज जायना जाल्यार भुरग्यांक जॉब कशे मेळटले सो ताचे खातीर आमच्या पार्टीन खास करून राहुल गांधीन बरो युनीक कॉन्सेप्ट हाडला की वन इयर एप्रेंटनशीप कंपलसरी ज्या भुरग्यांक जॉब गावना तांच्यानी एप्रेंटिसशीप घेवची आनी वन इयरा खातीर तांकां 1,00,000 रुपया मेळटले दीस वील बी अ फॉर दोज हू आर नॉट गेटिंग अ जॉब एन्ड हू वील गेट अ एक्सपिरियन्स ऑन हँड एक्सपिरियन्स सो दीस इज अ कंबायंड यूथ मॅनिफेस्टो बाय काँग्रेस पार्टी फॉर द यूथ ऑफ दीस कंट्री एन्ड फॉर द यूथ ऑफ द स्टेट सो हो यूथ मॅनिफेस्टो आमी कॉलेजींनी पावयतले युथा कडेन पावयतले दर एक कॉन्स्टिट्युएंसीन पावयतले कशें पावतले छात्र पंचायत करून कॉलेजीन पावयतले टाउन हॉल करून आमचे गांवा गांवांनी दर एक कॉन्स्टिट्युएंसीन आमच्या लिडराक घेवन हे पावयतले आमी आनी हो पावोवपाचो काम की पॉलिटिकल पार्टी एक काँग्रेस पार्टी एज अ पॉलिटिकल पार्टी कितें करूंक शकता युथाक हे पावोवपाचो काम आमचो NHY गोवाचो आसतलो वी वील मेक शुअर दॅट एवरी यूथ नोज दीस मॅनिफेस्टो